नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आजारी पडण्याचा प्रयोग या पाठाचा उर्वरित भाग आपण पाहूया। यापूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं होतं की एक मुलगा आहे, त्याला आजारी पडायचे आणि घरातील सर्व व्यक्ती आजारी पडतात, कुठला ना कुठला तरी आजार त्यांना होतो, त्यांच्यासाठी औषधही आहे, पण या मुलाच्या नावाचं औषध नाही किंवा याने कधी इंजेक्शन पण घेतलेलं नाही म्हणून तो नाराज होतो, त्याची निराशा होते आणि या सर्व व्यक्तींच्या दुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे असं त्याला या ठिकाणी वाटतं आणि म्हणून तो मनाशी निश्चय करतो की आपण आता यांची औषधं आणायला दवाखान्यात जायचं आणि डॉक्टरांना आपणही भेटायचं आणि तपासायला सांगायचं असं तो मनोमन ठरवतो। तो मुलगा दवाखान्यात येतो। दवाखान्यात आल्यानंतर खरं तर मुलांनो, दवाखान्याची जी काही परिस्थिती असते किंवा जे वातावरण असतं ते खरंच आनंददायी नसतं, असं भीतीदायकच असते, कारण वेगवेगळ्या प्रकारची पेशंट्स तिथे असतात, रुग्ण असतात, दवा औषधांचा वास असतो, हो की नाही, परत आपल्याला तिथे फार मोठ्याने बोलताही येत नाही, बरोबर ना, बोलताही येत नाही किंवा फार वावरताही येत नाही। मग बरेच जणं काय करतात, थोडे इकडचे तिकडचे गप्पा मारत बसतात किंवा काही जणं मोबाईलवर बसून चॅटिंग करत असतात, काही पेशंट्स येत असतात तर काही डॉक्टरांना भेटण्यासाठी नंबर लावून बसलेली असतात बाकड्यावर। या दृश्याला काही आनंदी दृश्य म्हणत नाहीत आपण, हो की नाही, म्हणजे प्रत्येकाला आवडतं का दवाखान्यात किती वेळ नुसतं एखादा तास बसायला? नाही, कधी एकदा दवाखान्यातून निघून जातो, कधी आपला नंबर येतो असं वाटतं प्रत्येकाला, हो की नाही, पण इथे तर काही वेगळंच आहे। या मुलाला मात्र दवाखान्यात बसायला खूप मजा येते, खूप वेळ झाला, लोकांची गर्दी असल्यामुळे त्याचा नंबर लवकर लागला नाही आणि जेव्हा त्याचा नंबर आला त्यावेळेस तो औषधाची बाटली डॉक्टरांच्या टेबलवर सरकवतो आणि मग म्हणतो की डॉक्टर, मला बरं वाटत नाही आहे हो, मलाही औषध हवं आहे। मग आता पुढे काय होतं ते आपण बघूया। डॉक्टरांनी त्या मुलाला सांगितलं की अच्छा असं आहे का, बर ये मग इकडे बघू, तपासू तुला, आणि डॉक्टरांनी असं सांगितल्याबरोबर तो खाटेवर झोपला। खाटेवर झोपायला डॉक्टरांनी सांगितलं होतं तेव्हा खूप आनंद झाला त्याला, त्याच्या मनातले की विचार सुरू झाले, छाती पोट तपासतील, त्याचप्रकारे आपल्याला इंजेक्शन देतील, औषधाची बाटली लिहून देतील, मनात विचारांची मालिका त्याची सुरू झाली आणि आता आपली स्वतःची औषधाची बाटली असणार आहे घरात, ताई व दादाची आता आईट नको, पहा ताई व दादाची आईट नको म्हणे, त्याला असं वाटतं की ताई आणि दादा आजारी पडतायत म्हणजे त्याला ऐट दाखवतात, तोरा दाखवतात, तो कधी आजारी पडत नाही म्हणून त्याला हिणवतात, तोरा दाखवतात, पण तसं नाही आहे, उलट आजार पण यायलाच नको आहे विद्यार्थी मित्रांनो। पण ह्या लहान मुलाला या निरागस विचाराला कसं कळणार आणि म्हणून त्याला वाटतं की सगळे आजारी पडतायत, आपणही आजारी पडलं पाहिजे, सगळ्यांच्या नावाची औषधं आहेत, आपल्याही नावाची औषधे असली पाहिजेत आणि म्हणून त्याला वाटतं की आता ताई आणि दादाची आईट नको आहे, आपली पण स्वतःची औषधाची बाटली असणार आहे घरामध्ये, त्याला खूप धन्य धन्य झाल्यासारखं या ठिकाणी वाटतं। डॉक्टर तपासायला त्याच्याजवळ येतात, गळ्यातली नळी छातीवर पोटावर लावतात, तपासतात, त्याला पाठीमागे वळायला सांगतात, पोटावर वळायला सांगतात आणि पोटाला टिचकी पण मारतात, टिचकी मारल्यावर त्याला गुदगुल्या होतात, त्याला खूप छान वाटतं, धन्य धन्य झाल्यासारखं वाटतं, इतक्या दिवसापासून आपण जो विचार करत होतो तो आता पूर्ण झाला, ते स्वप्न पूर्ण झाल्यासारखं त्याला वाटत होतं। आणि मग डॉक्टर तपासत असतानाच त्याला एक विचार सुचला, त्याच्या मनात एक विचार चमकून गेला, तो म्हणतो ताई व दादाला इंजेक्शन खूप झालीत आत्तापर्यंत, त्यामुळे आता मला पण इंजेक्शन पाहिजे बरं का, आणि मनात आलेला विचार त्याने बोलून दाखवला। डॉक्टर तुम्हाला ऑपरेशन करता येते का हो? आता बघा हा प्रश्न आहे का, डॉक्टरला ऑपरेशन नक्कीच येणार ना करता? मग लगेच तो स्वतःहून उत्तर देतो, मी ऑपरेशनला वगैरे घाबरत नाही, त्यामुळे तुम्ही तपासल्यानंतर जर ऑपरेशन करण्याची वेळ आली तर तुम्ही जरूर करा, मी घाबरत नाही ऑपरेशनला। डॉक्टर विचार करून म्हणाले,
डॉक्टरांना कळलं होतं तोपर्यंत की हा खोटा बोलतोय, याला काहीच झालेलं नाहीये, कारण सर्दी खोकला ताप हे तर काही नव्हतीच लक्षणं, पोटात पण टिचकी मारून पाहिली काही त्यांना गडबड वाटली नाही। हा मुलगा असा विचारतोय म्हणजे नक्कीच हा खोटं बोलून या ठिकाणी तपासणी करून घेतोय, आणि म्हणून ते विचार करतात त्याच्या बोलण्याचा आणि नंतर त्याला सांगतात खाली उतर, आधी तू त्याला खाटीवरून उतरायला सांगतात। मुलाला वाटतं की आता नक्कीच काहीतरी डॉक्टर आपल्याला सांगतील, कदाचित ऑपरेशनची गरज असेल किंवा इंजेक्शन तरी देतील, काहीतरी करतील, त्यामुळे आशेने तो त्या डॉक्टरांकडे पाहत होता, विचारत होता। पण डॉक्टरांनी काय केलं माहिती आहे? डॉक्टरांनी त्याला सांगितलं की तू ठणठणीत आहेस, तुझी तब्येतही खूप चांगली आहे, ठणठणीत आहे, तुला काहीही झालेलं नाही आहे, त्यामुळे तुला आता औषध नाही मिळणार, पळ घरी, असं डॉक्टरांनी त्याला सांगितलं। हे ऐकल्यावर त्या मुलाची खूप निराशा झाली, तो गयावया करू लागला, म्हणजेच विनंती करू लागला, डॉक्टर एक तरी द्या ना हो औषध, एखादं तरी औषध द्या ना हो मला। तो अत्यंत रडकुंडीला आला, म्हणजे अगदी त्रासला की का बरं मला कुणीच औषधं देत नाहीत, घरातसुद्धा मला समजून घेत नाही आणि डॉक्टरसुद्धा मला औषध देत नाहीत लिहून, हे काय, मला एक तरी पाहिजे हो। लहान मुलं जसं औषधं चॉकलेटसाठी हट्ट करतात की नाही, बाबा एक तरी द्या ना, पाच नको, एक तरी द्या ना घेऊन, हो की नाही, म्हणजे खाण्याची इच्छा झाल्यावर कसं हट्ट करतात, एखादी वस्तू पाहिजे, एखादी गोष्ट पाहिजे की हट्ट कसं करतात, अगदी तसंच हा मुलगा औषधांसाठी हट्ट करतोय, म्हणजे आजारी पडण्याचा तो प्रयोग करून पाहतोय, पण त्याचा हा प्रयोग अयशस्वी होतो। किती गमतीदार विचार आहे ना, आपण प्रत्येक गोष्टीचा हट्ट करतो, प्रयोग करतो, पण आजारी पडण्याचा प्रयोग या मुलाने केलाय, हाच तर गमतीदार भाग या पाठामध्ये दमा मिराजदार यांनी सांगितलेला आहे। पाठ तुम्हाला समजलाच असेल मुलांनो, हो ना? हा पाठ पुन्हा एकदा घरी वाचायचा आहे, पण मी एक सांगते की कधी तुम्ही आजारी पडण्याचा प्रयोग करू नका हं, कारण आजारी पडणं हे चांगलं लक्षण नाही, उलट आपण आजारांपासून खूप दूर असलो पाहिजे। तुम्हाला माहिती आता सध्या करोनाची परिस्थिती आहे किती भयानक, हो की नाही, साथीचा रोग पसरतोय, महामारी आहे ही, आणि या काळात प्रतिकारशक्ती वाढली पाहिजे, अशा आजारांना आपण सामोरं जातोय, त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढवायची, त्यासाठी प्राणायाम करायचं, सकस आहार घ्यायचा, योगासने करायची, सकाळी लवकर उठायचं आणि रात्री लवकर झोपायचं, तुमचं आरोग्य उत्तम राखलं पाहिजे, कारण उत्तम आरोग्य हीच यशाची गुरुकिल्ली आहे, हे नेहमी लक्षात ठेवा। सुट्टीसाठी किंवा कंटाळा आला म्हणून शाळेत न जाण्यासाठी आजारी पडण्याचा प्रयोग मात्र कधीही करू नका मुलांनो, ठीक आहे? आता मी काही प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, त्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही द्यायची, एकेकाने उत्तरं द्यायची। मुलाच्या मते एक मोठी दुखणी कोणती, मुलाच्या मते छोटी दुखणी कोणती, मुलाच्या मते घरातील आजारी व्यक्तीचे औषध कोणती, हो की नाही, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सांगायची आहेत। त्याचप्रकारे आणखीन एक मी प्रश्न दिला इथे की हे इंग्रजी शब्द आहेत, या इंग्रजी शब्दांचं मराठीत तुम्हाला पर्यायी शब्द, मराठीतील शब्द लिहायचे आहेत। डॉक्टर, ऑपरेशन, मेडिसिन, पेशंट या शब्दांसाठी तुम्हाला मराठीतील शब्द शोधायचे आहेत। समजलं? कळालं नक्की तुम्हाला? ठीक आहे, पाठ पुन्हा एकदा वाचायचा आहे।